Hello friends, I'm Mr. Bhalerao sir, and as usual I welcome you to my channel that is English for Learners. Friends, today we are going to learn a beautiful poem from 10th standard, that is A Teenager. This poem is written by the greatest poet J. Moss. Friends, as you know that teenage or adolescence age is very important for everyone's life because it decides the fate or the future of that person. In this age, if they go on right path, it makes their life as well as others' lives better. And if they go on wrong path, it is very difficult at that time to return them on a right path, and they want a right path solution, and that is why the teenagers are praying to God. Let's see the explanation of this poem in detail. But before that, as usual, I request you, don't forget to subscribe my channel. Let's see the audio of this poem, A Teenager's Prayer, written by J. Moss. Each day brings new beginnings, decisions I must make. I am the only one to choose the road that I will take. I can choose to take the road of life that leads to great success, or travel down the darkened road that leads to great distress. Please open up my eyes, dear Lord, that I might clearly see. Help me stand for what is right. Bring out the best in me. Help, Lord, to just say no when temptation comes my way, that I might keep my body clean and fit for life each day. When my teenage years are over, I know that I will see that life is lived its very best with you walking next to me. Let's see first two lines of first stanza. Each day brings new beginnings, decisions I must make. New words are beginnings, means to start. Shuruat. Make, I must make, means I must take. Let's see its explanation. Poet says, each day is new beginning of my life. So, at the beginning of each day, I must take my own decisions. Arthat, kavi इथे बोलतो आहे की प्रत्येक दिवसाची सुरुवात ही जणू काय माझ्या जीवनाची नवीनच सुरुवात होय. म्हणून अशा प्रत्येक दिवसाच्या सुरुवातीला मला स्वतःलाच माझ्या जीवनाबद्दलचे निर्णय घ्यावे लागणार आहे. नेक्स्ट लाईन्स. आय ॲम द ओनली वन टू चूज द रोड दॅट आय विल टेक. एक्सप्लेनेशन. पोएट सेज, there will be two types of road will lie before me, but to choose the road of life which will be suitable for me, it will be my own responsibility. अर्थात कवी बोलतो, माझ्या जीवनाबद्दलचा निर्णय घेत असताना माझ्या समोर दोन प्रकारचे रस्ते असतील. एक म्हणजे योग्य प्रकारचा आणि एक दुसरा अयोग्य प्रकारचा. माझ्यासाठी जो कोणता योग्य असेल त्या जीवनाच्या रस्त्याची निवड करून त्या मार्गाने जाण्याचा निर्णय मला स्वतःलाच घ्यावा लागणार आहे. नेक्स्ट स्टांजा, फर्स्ट टू लाईन्स. आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ दॅट लीड्स
to great success. Explanation. From those two types of road lying before me, I can choose that road of life which leads to great success, or that takes me to a great success. अर्थात कवी बोलतो, मला माझ्या जीवनाचा मार्ग स्वीकारत असताना मी तोच जीवन मार्ग स्वीकारेल जो मला यशाकडे घेऊन जाईल. नेक्स्ट लाइन्स, और ट्रॅव्हल डाऊन द डार्कन रोड दॅट लीड्स टू ग्रेट डिस्ट्रेस. न्यू वर्ड्स आर डार्कन. डार्कन मीन्स हिअर इट रेफर टू इविल, त्याला आपण अंधकारमय किंवा वाईट दिवस म्हणू शकतो. नेक्स्ट वर्ड इज डिस्ट्रेस. डिस्ट्रेस मीन्स ग्रेट वरी अँड स्ट्रेन, अर्थात यातना, दुःख, या असा हा अर्थ आहे. एक्सप्लेनेशन. पोएट सेज दॅट इफ आय डू नॉट चूज द रोड दॅट टेक मी टू अ ग्रेट सक्सेस, देन आय कॅन ट्रॅव्हल डाऊन द पाथ ऑफ इविल, दॅट इज डार्कन रोड which leads to great worry and strain or distress. अर्थात कवी इथे बोलतो, जर मी यशाकडे जाणारा मार्ग स्वीकारला नाही तर मला असा अंधकारमय जीवनाचा मार्ग, अर्थात वाईट मार्ग, दॅट इज डार्कन रोडची निवड करावी लागेल, जो मला दुःख यातना भोगण्यास भाग पाडेल. नेक्स्ट आंजा, Please open up my eyes, dear Lord, that I might clearly see. Explanation. In this third stanza, the speaker of the poem, that is the teenager, directly addresses or speaks to the Almighty God, that is Lord. He pleads or requests to the Lord to open up his eyes so that he might see clearly. अर्थात या तिसऱ्या कडव्यामध्ये टीनेजर किंवा कवी परमेश्वराला डायरेक्टली उद्देशून बोलत आहे. तो परमेश्वराला विनंती करतो आहे की त्याने त्याचे डोळे उघडावेत ज्यामुळे तो स्पष्टपणे पाहू शकेल. अर्थात कवीला इथे म्हणायचं आहे की तो परमेश्वराला विनंती करतो आहे की त्याने त्याला सद्विवेक बुद्धी द्यावी ज्यामुळे तो आपल्या जीवनामधील जगण्याचा मार्ग योग्य प्रकारे निवड करू शकेल. नेक्स्ट लाइन्स, हेल्प मी स्टँड फॉर व्हॉट इज राईट, ब्रिंग आउट द बेस्ट इन मी. एक्सप्लेनेशन. ही ऑल्सो प्रेज टू गॉड टू हेल्प हिम stand for what is right and to bring out the best in him. अर्थात या ओळीमध्ये कवी परमेश्वराला विनंती करतो आहे की हे परमेश्वरा, तू मला मदत कर ज्यामुळे मी योग्य निर्णय घेऊ शकेन, यशाकडे जाण्याचा मार्गाची निवड करू शकेन, आणि तू मला जे काही सर्वोत्तम चांगले गुण, विचार, संस्कार असतील ते मला दे. अशा प्रकारे कवी परमेश्वराकडे विनंती करतो आहे. नेक्स्ट स्टंजा, फर्स्ट टू लाईन्स, हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो वेन टेम्पटेशन कम्स माय वे. न्यू वर्ड इज टेम्पटेशन. मीन्स अ स्ट्रॉंग विश टू डू समथिंग बॅड ऑर रॉंग, अर्थात चुकीची गोष्ट करण्याचा मोह, ज्याला आपण भुरळ असं म्हणू शकतो. एक्सप्लेनेशन ऑफ दिस टू लाईन्स. इन दिस लाईन्स द स्पीकर ऑर टीनेजर रिक्वेस्ट टू द गॉड टू हेल्प हिम टू से नो वेन ही इज फेस्ड विथ सिच्युएशन्स वेअर ही मे ओवरकम बाय अ स्ट्रॉंग डिझायर
टू डू समथिंग बॅड ऑर रॉंग. अर्थात या ओळीमध्ये कवी परत परमेश्वराला विनंती करतो आहे की ज्या ज्यावेळी त्याच्या जीवनामध्ये असे प्रसंग निर्माण होतील ज्या ठिकाणी त्याला काहीतरी वाईट किंवा चुकीचे करण्याची तीव्र इच्छा निर्माण होईल, ज्याला इथे टेम्पटेशन म्हटलेलं आहे, त्या त्यावेळी त्याला नाही किंवा नकार देण्यास सामर्थ्य या परमेश्वराने द्यावे, शक्ती द्यावी, यासाठी तो परमेश्वराला विनंती करतो आहे. नेक्स्ट टू लाईन्स, दॅट आय माईट कीप माय बॉडी क्लीन अँड फिट फॉर लाईफ ईच डे. एक्सप्लेनेशन, द स्पीकर ऑल्सो प्रेज फॉर गॉड्स ब्लेसिंग सो दॅट ही माईट कीप हिज बॉडी क्लीन अँड फाईन टू फेस द चॅलेंजेस ऑफ लाईफ ईच डे. अर्थात या ओळीमध्ये कवी परमेश्वराला त्याच्या आशीर्वादाची किंवा कृपादृष्टीची अपेक्षा करतो आहे, विनंती करतो आहे, ज्याच्यामुळे कवी आपले शरीर व मन पवित्र ठेवू शकेल आणि जीवनातील आव्हानांना कठीण प्रसंगांना सामोरे जाण्यास त्याला शक्य होईल. अर्थात कवी इथे परमेश्वराच्या आशीर्वादाने तन मन शुद्ध आचार विचाराने पवित्र ठेवू इच्छितो, ज्यामुळे तो जीवनात सहजपणे प्रत्येक परिस्थितीला समर्थपणे सामोरे जाणे शक्य होईल. लास्ट स्टांझा, वेन माय टीनेज इयर्स आर ओवर आय नो दॅट आय विल सी दॅट लाईफ इज लिव्ड इट्स व्हेरी बेस्ट विथ यू वॉकिंग नेक्स्ट टू मी. एक्सप्लेनेशन, इन द फायनल स्टांझा द स्पीकर कन्क्लूड्स दॅट by the time his teenage years will over or finish, he will surely know the truth that his life will be best because he will lived under the constant guidance of almighty god that is called with you walking next to me. अर्थात आपण म्हणू शकतो या शेवटच्या कडव्यामध्ये कवी कवितेचा शेवट करताना बोलतो आहे की ज्यावेळी त्याचे किशोर वय दॅट इज टीनेज इयर्स संपून जाईल आणि तो तारुण्याच्या अवस्थेमध्ये पदार्पण करेल, त्यावेळी त्याला खात्री आहे त्याचे जीवन अतिशय सुंदर किंवा चांगलं असणार आहे, कारण तो त्या तारुण्यावस्थेत म्हणजे यंगर स्टेजमध्ये देखील तो परमेश्वराच्या सान्निध्यात राहणार आहे, परमेश्वराची कृपादृष्टी त्याच्यावर असणार आहे. फ्रेंड्स, आय होप यू माईट हॅव लाईक दिस व्हिडिओ. इफ यू लाईक इट, प्लीज शेअर इट. इफ यू हॅव एनी सजेशन्स फॉर मी, प्लीज राईट इन कॉमेंट बॉक्स. विश यू गुड डे. थँक्यू व्हेरी मच.